Praise the Lord. Hallelujah. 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 Moga già buon menino, quella è credere che la cosa messa, io come dice a matta, questo è stato reale, quindi siamo mai io, qui non è io, a casa reale, hai te stavo io, dove si sono andato a Boxon, a te sono andato a Boxon, te ti mando in tutti siamo andati a Mago, ora valuta a casa reale, ora è già dalla moga già buon menino, non c'è mai, a me manca un po' di chiamata, stanno qui a sai, lavoro, quindi sta sai Mago, non si mira a città, un po' lo sono, non c'è mai a carriera a città, आणि तुमच्या खाली हाताने पाठीमागे तुमच्या देशावरती तुमच्या मागण्याचे तुमच्या विनवण्याचे आशीर्वाद करतली देते गायला तुमचा सविस्तार आम स्वागत म्हणणार हंगसाला साधांचे पदरा मंगाचे पदरा आणि अल्फ्रेड सोजा बिर्गर्याचा रेक्टर सांदुजाचे 205 सुवांते पण हंगसात गायला देते सोबत करून तंकाय तुमच्या सविस्तारच्या नामी आम स्वागत म्हणणार हंगसाला serius wazat Ramadan kita kawan kamu mau bertanya dan soal mengenai ada serius yang jasa ini delegasi bertanya dan soal mengenai mau bertanya boleh bertanya boleh. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 परत सुमियाच्या त्या पाण्याला थोडं वेळ संगता बसून घ्यावे मुरीमाईने समर्पण केले पवित्र कळ जाऊन असा मुरीमाई आमचे संगत असा तिच्या संगत आम्ही देवा आराधना करूया देवा स्तुती करूया देवा अर्घ मोकळा आम्ही देऊया देवाच्या नजर करून आमच्या मध्ये आम्ही बोलू प्रयत्न करूया बघा बघा आणि बोलूया मुरीमाईने सगळं तिचे जीविकांत तिच्या पुत्राला दिल्या तिच्या पुत्राला दिले आणि तिने म्हणे पुत्रा तो किती सांगता नाही करा तो किती सांगता तिचे जीविकांत येईल लावून असतो जेसू बोगाचा सगळे तिचे जीविक त्या जेसूला गेले तिने समर्पण केले जाऊन असा जेसूची पहिली शिस्त मोरी मान जाऊन असते आणि संपूर्ण कारण जेसूचा पाठ लावलेला जेसूचे सगळं जेसूची कृपा जेसूचे बोल किती ते जण असते आणि कामाने मात्र देव खरेपणे आजार असतात देवाचे सतत अगणित म्हणजे ते समजले देवाच्या खुशीत खालती मागले मुली मानव असतात बघा बाबा आणि बहिणी तरी म्हणून आमची वाक्ये आमसोय बाबत आमच्या देवाच्या भागाचं आमका सो एकलो मात्र देव तो त्रिएक देव त्या देवा बघा दुसरं कोणच आमका नाम बघायचं तरी म्हणून तुम्ही या पुस्तक अध्याय 6 वाक्य 4 म्हणतात आईन इस्रायल सर्वच करून एकच आमचो देव सगळ्या तुझ्या काळजात सगळ्या तुझ्या आत्म्यात सगळ्या तुझ्या सत्तेत तुझ्या सर्वच प्रार्थना देवासमोर ई आज औका गरमाई कांती उतरा तुझ्या काळजात प्रसून दवर तुझ्या बुरग्यांना परतनी परत ते सांग तुझ्या हातात एक गुणाकशी बांध आणि तुझ्या कपाळाचे एक शंकर बसवून काढाय तुझ्या घरच्या दारवंतांचे आणि शाळेच्या दारवंतांचे ती बोलून घाल. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हालेलुया. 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 मग एकच सुते आणि त्या देवाला सगळं तुझ्या काळजात सगळं तुझ्या मनात सगळं तुझ्या आत्म्यात सगळं तुझ्या सत्तेने तुम्ही आराधना करून जाय स्तुती करून जाय अर्धा मोकळा होता देऊन जाय बघायचं आजच्या बाहेर आमचा दुसरं देव ना केवळ आम्ही मात्र नाही आणि पवित्र पुस्तक द्वितीय म्हणता की नाही तुझ्या बुरग्यांना परतने परत सांग तुझ्या घरात बाप लागते पाठवशी तुझ्या कपाळात तुझ्या घरच्या दारवाट्यावर शहराच्या दारवाट्यावर ती बोलून एकलो त्याच्या
काळजात एखाद्या वाचतो मोकर सगळं तुझ्या काळजात सगळं तुझ्या आत्म्यात सगळं तुझ्या सत्तेने आणि मनात तसं मोकर त्या आनंदात स्तुती कर का भोगला धी म्हणणे आमका शिकेला मागा जेजुनी त्याकडून आमका एकच देव एका आम्ही देवाचेर त्या त्रिएक देवाचेर आमका अखंडपणे विश्वास आणि या देवाचेर असाध्य म्हणण्याचे नाम आगायचं जर आमका पाकी आसा जर आमका भावात असं जाल्यार आमच्या जिवितांत त्या देवाचेर असाध्य म्हणण्याचे त्यामुळे जर या भावात पाकी त्याला लागली सगळं म्हणजे सगळ्या काळजात म्हणा नाही केवळ आत्म्यात म्हणा आत्म्या काळजात आत्म्या सत्य नाही त्याला सगळं भोगला देताना अर्थ भोगला देताना स्तुती देताना म्हणजे सगळे धन मन धन म्हणजे सगळ्या सत्तेने आम्ही त्याला आराधना करून जाय स्तुती करून जाय अर्थ भोगला करून जाय बघा ये म्हणजे सगळे मन धन मन आम्ही उभा करून जाय बघा की त्या आम्हाला आठवण सोडतो एकलो मात्र त्याच्या बाहेर दुसरं ना म्हणजे ओळख करताना त्या देवाला आम्ही आराधना करतो बघा ते म्हणून इस्रायल प्रवादी अध्याय 45 वक्या 5 आणि 6 बघा तर असे म्हणतात इस्रायल chapter 45 verses 5 to 6 असे म्हणतात आऊन सर्वेस पर दुसरं कोणच ना मुझे शिवाय दुसरं कोणच देव ना मुझे शिवाय दुसरं कोणच ना उदे केला असं देवरियाने सगळ्या मनुष्याकडे जाऊन तुका म्हणजे ओढून ना झाले रे आम्ही तुका शास्त्र देऊन ऐकतो गेला आऊन सर्वेस पर दुसरं कोणच ना आऊन सर्वेस पर दुसरं कोणच ना आमचं देव म्हणतात तरी म्हणून या देवाचे वाक्याने बघायचं या देवाचे अखंड विश्वास आम्ही दूर जाय आणि त्याका आम्ही अर्धा भोगला स्तुती आम्ही देऊ जाय बघायचं त्यातून कीर्तन जसे भोगा युवातो आम्हाला किती म्हणतात सर्वेश्वराच्या मंदिरात त्याची स्तुती करा पण आम्ही या देवा मंदिरात नाही तो एकलो आम्ही ओळखतो त्यातून कीर्तन म्हणतात देवाच्या मंदिरात त्याची स्तुती करा त्याच्या अंतराच्या कोट्यात त्याची स्तुती करा त्याच्या वक्त्याकडे त्यामध्ये त्याची स्तुती करा त्याच्या अपार तत्त्वांमध्ये त्याची स्तुती करा कोण त्याची स्तुती करा विने आणि किन्नर वाजवून त्याची स्तुती करा गुंड वाजवून नाचून त्याची स्तुती करा सगळ्यांच्या वाजवून आणि बिनवाद्य वाजवून त्याची स्तुती करा संसदेचे कासाळ्यांचे त्याची स्तुती करा कंठणीचे कासाळ्यांचे त्याची स्तुती करा सगळे प्राणी सर्वेश्वराची स्तुती करू म्हणजे सगळ्यांनी हर एका संती मारी पाहत देवाची स्तुती करेल देवा अर्धा भोगला देते की त्या आम्हा एकच देव त्याच्या बाहेर दुसरं ना भवनाने वेगळं ये सत कीर्तनकारी परत आम्हाला सर्व करतात कारण म्हणून या देवाला आम्ही संपूर्ण करा सगळ्या मनात सगळ्या ज्ञानात सगळ्या सत्तेने आम्ही त्याची स्तुती करून जाय आराधना करून जाय अर्धा भोगला म्हणून आम्ही घेऊन जाय नाही आम्हाला सांगतात कारण म्हणून सांभाळून एफएसच्या पत्रात अध्याय 5 वाक्य 16 म्हणतात कीर्तनाने गीताने आणि भक्ती गायनाने सगळ्या काळात सोन्याची
14 page number.
जोडाना सांगले फाल्यांचो आयतार देवाच्या उतराचो आयतार आमी सत्र प्रमाणाच्या देवाच्या उतराची सत्र कितें देवाच्या उतराचे बळ कितें आनी त्या देवाच्या उतरामारी मात कितें आमकां संदेश लागता तो अपूर्वपणे आमकां भावांक सांगतले आमी मस्तकांनी आयकले लावन मोगाचें देवाचे उतार सत्यवन मोगाचें देवाचे उतार बळवंत देवाचे उतार वाचलेल्या दोरवरीच्या तालवारीच्या की ते कठीण मोगाचें ते खात्रून सकतात आसतले जिवीत बदलून सकतात आसतले एक नवें जिवीत ते दितात आसतले मोगार भवनार वेगळो देवाचे उतार तसले ते जावन आसा देवाचे उतार ते बळवंत जावन आसा मोगाचें तेन्ना जेजू म्हणलें जेजून ताच्या सगळ्या स्थापन वेळार ती सुवात ताणें परगट केली ती बरी कामां ताणें परगट केली हरियेक लागली आनी लोक जेजूची शिकवण आयकून विस्मीत जालो पत्रेन बरयल्ली ती शिकवण अधिकारान बरयल्ली ती शिकवण महिमेन असत्याच्या सत्तेन बरयल्ली ती शिकवण मोगाचें आनी तातूंत जेजूच्या त्या उतरामारी वात आज आमकां अद्भुतान घडटलें मोगाचें पिडेचे बरें जातले थोडे उठोन चलतले कुर्डे दोन दिश्ट मेळटले कोडकार निखळ जातले मेल्ले जीवन जातले त्या उतराची सतत अगणित आनी लोक विस्मीत जालो मोगाचें लोक विस्मीत जालो कसली जागवाय थंय काम ही आतां ही पदवी मेळ्ळी ते काम जेजू आनी ताचे शिष्य मागे वाचपाचेर आते 8 आमी पळयता दर्यांत वयर येतना वारे उठले शिष्य येले जेजू न्हिदलो कांतार जाले आनी वचून जेजू उठयता म्हणटा सोमिया आमी बुडटा आमकां बचाव कर आमी बुडटा आमकां बचाव कर आनी जेजून उठोन म्हळें कित्याक इतले भिजून कितलो बरो भावार्थ करचो आनी वाऱ्याक आनी दर्याक ताणें फरमायलें सत्तोड शांत जालें दर्याक आनी वाऱ्याक ताणें फरमायलें आनी ताच्या उतराक तें खाल जालें आनी सत्तोड शांत जालें आनी तो म्हणून त्या दोनीचेर आसा त्या व्यक्तीन कितें म्हळें कसलो मनीस हो वारें आनी दर्यो लेगून ताका खाल जाला कसलो मनीस हो वारें आनी दर्यो लेगून ताका खाल जाला तेणे म्हणून जेजूची सकत ताच्या उतराची सकत ताच्या उतराचें बळ तें वर्तें जावन आसलें मोगार भवनार वेगळो तेन्नाच पवित्र पुस्तकामारी वाच येंत देवाचे उतार आमकां लाभता मोगाचें हे देवाचे उतार बळवंत हे देवाचे उतार सत्यवंत हे देवाचे उतार जिवे आनी हे देवाचे उतार जेजू जावन आसा मोगाचें जेजूच ते देवाचे उतार ते जावन आसा जो सुवांजेर आनी ते आमी वाचलो जाल्यार वेळा काळार आमी सद्द आसलो सद्द देवाचो आसलो आनी सद्द मनीस जालो मनशा मदें जीव आयलो तो सद्द जेजू जावन आसा तो सद्द जेजू जावन आसा आनी ताचे म्हणून जेजूची सुवात मोगाचें जेजूची बरी खबर आनी त्या जेजू आमी परगट करचें आनी देवाचे उतार आमी वाचतना देवाच्या उतराची सकत आमी जाणा जातना जेजू खुद आदार जाता आनी जे कितें 2025 वर्सां घडना तेंच आतां घडटा त्या देवाच्या उतराच्या सत्तेन त्या देवाच्या उतराच्या बळान मोगाचें तेणे म्हणून जेजून कितें म्हणलें
जर पवित्र येणार पवित्र आमचे सांगताना देवाच्या उदार वस्ताना मी आता कोण शिफ्टी करता आमची इष्ट दुसऱ्या आमच्या मोगाचे ते लागली तानी लागी येण्यावरी आणि आमच्या कानाची शिफ्टी करण्यावरी तानी देवाचे उदार मात्र या कानाने वाढवून आमच्या अंतःकरणात खालदरीला रोंबाचे लागले त्या पवित्रतेची साधारण पवित्रतेची मजत पवित्रतेची कृपा आमच्या समाजाच्या सुमियत दिल्या जातात याची त्या देवाच्या पवित्र आत्म्याची आमच्या समाजाच्या जेजुरी त्याने विसावसूर करताना आमच्याकडे करतात पवित्र स्थान जेजू बोध करणं वगैरे करताना देवाचं पवित्र आत्म्याचे देव ही पुत्र पवित्र पुस्तकाचा देवाचं पवित्र जेजूचे देव की त्यामुळे पवित्र आत्म्याच्या सांगतात असो सुरवेट नाव त्रिएक देव सांगत असो कोण परत जेजू तो घोडवून करतात जेजू तो सत्यवान करतात त्या देवाचे उद्धार वर्ग करतात पवित्र भाचे देवाचं पवित्र मगाचे देव नाही मगाचे आणि ताणी ते अनुभव केले पवित्र म्हणजे आजन्म आणि त्यामुळे आरण्यात गेलेल्या मनावर सैतान नागताना जेजू ते सकत असले जेजू ते बोळ असले जेजू ते कृपा असले की त्या पवित्र मगाचे संगत असतो पवित्र मगाचे संगत असतो कोणी त्या ठिकाणी करून साध्य जाणार तर मग आता आम्ही देवाचे उद्धार ऐकतो देवाचे उद्धाराचे मी आणतो त्यात आम्ही सत्य उभे राहूया पवित्र आमच्या मजत आमच्या पाराकडे आता आम्ही गुरुवारी आमचे देवून येऊन आमचे सहकार राहू आमच्या त्याच्या सत्य आमच्या त्याच्या गुरुपेन बरोबर देवाचे उद्धार आम्ही ऐकले आमच्या कानातले ऐकले मोठी आमच्या काळजात भीतर निघो आणि देवाच्या उद्धाराची सतत कृपा आमका अनुभव तुमच्याकडे या सगळ्या वेळाला आमका सांगत येऊन ये पवित्र ये देवाने आमचे सहकार राहू आमका तुझ्या गुरुपेन बरोबर आमका तुझ्या सत्य बरोबर आमका तुझ्या वळान वळवून त्या पवित्र याकडे बोलवूया पवित्र याकडे मान्य देवासो तिसरो पवित्र एक देव जवळ समाजाचा त्यांना पवित्र याकडे मागवत आहे पवित्र याकडे मागवत आहे तो देव जवळ असतात तर याकडे पवित्र बोलवूया पवित्र आपोवूया पवित्र याकडे मान्य आमचा सत्य बरोबर तुझ्या गुरुपेन बरोबर आमचा बळवून याकडे मान्य आणि पवित्र याकडे अभिषेक झाले Pansabun Nura Nalvattanal Purvachana Sabubun Nura Nalvattanal 144.
तुम्ही आमच्याकडे या उतरामध्ये पाहून लोक येतात त्यांना मी म्हणूया कालच्या गुन्ह्यात उलई समजा उलई ऐकला तुझं सागर उलई समजा उलई मुझे उलई ऐकला तुझं सागर उलई समजा उलई ऐकलं तुझं सागर एरगडी आमची खालसा म्हणा त्यांची सुद्धा खूप भावी त्याचे उद्धार ऐकून त्याचे उद्धार यावरून आमका कृपेन करून एरगडी मान्य त्या देवाचे उद्धार स्वीकार करून आमका सगळी ऐकली करूया. Service for tuमचे सोय असो तुमच्या ईश्वराचं संसुआ परमाने जिसु ख्रिस्ताची शुभवार्ता महिमा तुला समजा अध्याय 2 वाक्य 1 दोन दिवसाउपरांत गलिलेच्या काना नगरी एक लग्न असले थंय जेजूची आवय असली जेजू आणि त्याचे सांगी लग्नाचे आपोवणे असले थंय वाण बनवलो तेव्हा जेजूच्या आवयीने ताका सांगले तांचे लगीन वाईन ना जेजून तिका म्हणे बाये तुझो हुस्को म्हाका दिल्या म्हजो वेळ बेदोळी येवंक ना तेव्हा तुज्या आवयीने सासराक सांगले तो तुमकां कितें सांगता तें करा सुदैवाच्या सुद्दां चले दुस्तरे प्रमाणे एकेकांत 2-3 वर्ष संपत असले पत्राचे 6 महिने जेजून साखरान सांगले त्या मान्याने उदा बरा आणि ताणी ते काम पुरियान करले ताणे तांकां म्हणलें आतां नंतर ताणें काडा आनी जेवणाच्या कारभाराचे वरा ताणी व्हरून दिले जेवणाच्या कारभारान वायन जालें उदक साखर पडलें तो खंयचो आयलो म्हूण ताका कळीत नासली उदक उसपण मेल्ल्या साखरान मातें करीत आसलें देखून ताणें बरें आपोवन ताचे लागीं म्हळें कोण जाल्यार उंची वाण पयलो वांटा आनी सैऱ्यांनी दोश पियेल्या उपरांत सुमार असो दिसता पूण तुवें उंची वाण केलो पर्यंत भितर दवर पळय हें आपले पयले आसतलें जेजून गलिलेच्या काना शारांत गेले आनी आपली महिमा दाखयली आनी ताचे शिष्य ताका सन्मान लागले. देवाची उद्धारी वागणी तुला क्रिस्ता Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. Hallelujah. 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 सत्रांनी बशी. सत्रांनी वाचल्याचे वाचवाई केलेले वाचत नाही मस्तवडी नाही करावी मस्तवडी आणि प्रत्येक लग्ना दिसांनी मस्त खातार असतात तुम्ही खातार गेल्यार मस्तवडी वाचन वाचता आता या वाचनान वाचताना तुमकां खंयची एक वाक्य या वाचनान मस्त टच जावन आमी म्हणटा आमकां लागची आमकां टच जावन म्हाका बरें बरलें खंयची एक वाक्य आसा कोण म्हणटा खंयचें वाक्य तुमकां या वाचनांतलें बरें लागलें तो कितें सांगता तें करा एक वाक्य तो कितें सांगता मुरयें म्हणलें त्या साखरान म्हणलें तो कितें सांगता तें करा एक वाक्य व्हेरी गुड आनी एक वाक्य तांचे लागीं वायन ना तांचे लागीं वायन ना दोन वाक्य मागीर आनी खंयचें वाक्य बरें लागलें शिस्त सत्मान आणि खंयचें कोणाक बायबल म्हणटा म्हजो वेळ बेदोळी लागीं म्हजो वेळ बेदोळी लागीं आता ह्या वाक्यान मस्त वाक्य आसा
सांगले तांचेवारी वाईन ना कोणाकडे होत नाही मुरिये कोणाकडे जेसुला काय तांचेवारी वाईन ना आता एक तीन गणिता अवतोंचे कार दो आशेना थोडे काय पावले एक तर ना मुझे लगे काउंसलिंग आ गई उनो काय इल्लो सो डिप्रेशन आ गई शिकता त्याची शिक्षा करत असा पण इंग्लिश जीवितात आणि चिंतले आपल्याला सगळे सारखे ओसो ना आणि त्याला लागून त्याची जीवित बरे जाऊन आता इंग्लिश डिप्रेशन आपण विचारलं एखाद्याचे कीड चिंता आपण काही वैद्यक पडा आपण काही उपचार पडा ते म्हणून सांगतात त्याच्याकडे तुझ्याकडे काही कारण देणे नाही मुझेकडे काही नाही मग काय मुझेकडे काही नाही मुझेकडे काही नाही मग काय करू जाईल मग ते जाईल बघा मग किती कशाला कळा म्हणजे आपल्याकडे काही ना आपल्याकडे काय करू नाही देवकडे मस्त होईल मस्त समजून टाकायला गेले आणि त्याच्यामुळे एक्सरसाइज एक गाव वस्तू चर्चा एक्सरसाइज करते मस्त बडी सांगता मस्त जण गाव वस्तू हर एक कडेसा गाव गॉड रेजे म्हटलो असतो सगळं दिसतंय की आशा तुला गाव सांगते आणि तुम्ही इकडे घेतले गावात आता गाव सांगते हर एक कडेसा त्या आशा मला गावात तुझे नाव आणि तुझ्याकडे होईल तुझे नाव तुझ्याकडे होईल का तुझे नाव आहे आणि आशा गावात अभ्यास आणि तो बरो तू हुशार तुझे मस्त देणे असा तुका जाता तू एक जाता बिये नका आणि मखात जर असले पॉझिटिव्ह स्ट्रोक दिले गाड्या लागायचं आमचे ते मस्त बडी बदलाव आम्ही म्हणतात त्यांनी सांगतात घरा वस्तू हर एक कडेला कोणी कोणी गेले त्या आठ शब्दावर तुझ्याकडे प्रेम येते आणि पॉझिटिव्ह उले पॉझिटिव्ह स्ट्रोक लागेल आम काय फायदो लागला काय नाका जाईन ते त्याच्यावर तुझे नाव का आणि तू बरो तू हुशार तू गजाता तू घरी आपला मग जाता हे सगळे उले सांगले आधी सांगतात नाही थोडे ते मला फोन करला पदापद्धती मस्त बदलाव मुझे ते मस्त बदलाव झाले मस्त हुशार आता शिक्षण बदल कंडित म्हणजे परीक्षा बऱ्या करता पुढे मागे असा आणि पुढे येऊन कापायला लागणार यामुळे शिकलो इंग्लिशात एक मूवी असा फायर प्रूफ म्हणली एक मूवी असा मी बच्चो जेव्हा कुटुंबाची केंद्रात तिरंग जाऊन असताना खासदाराच्या शिबिरात गेल्या मस्त वडी ही मूवी आम्ही दिल्या आणि आता मूवी दाखवतात बच्चो मारलो कुटुंबाची केंद्रात आणि या मूवीत एक सीन असा असली मी काय म्हणतात मोजो वेळ आम्ही सगळा वेळ देतो आम्ही सगळा वेळ देतो सगळा बरं म्हणून तुझ्याकडे तू बोले काय तुझ्याकडे तू करता काय आम्ही मस्त वडी हे करता आम्ही दुसऱ्याकडे बोलतो दुसऱ्याला सांगता दुसऱ्याला पॉझिटिव्ह देतो दुसऱ्याला प्रेशर करता मुझ्याकडे ते आवडले आम्ही मका तू मोजो एक 5 मिनिट वेळ देतात त्यातून आता मी टाइम म्हणतात इंग्लिशात मोजो वेळ मी टाइम आणि आम्ही रियल प्लॅनिंग ओ वेळ आमका दीचे बघायचं गेलो एक 5 मिनिटावर दिसात मी टाइम मोजो वेळ आम्ही मुझेकडे तेवढे आणि मकात आम्ही पॉझिटिव्हली सांगच्या बघायचं तो मात्र आमच्या हे असं निगेटिव्हिटी आपले मस्त होईस का आम्ही मस्त बदली जाता बघायचं आमच्या ते बदलाव सांगतात ना आम्ही तुमच्याकडे मग जायना मुझेकडे ना मग जायना मग मिळवणार मग देऊ असं हे पहिले एक गणित घेतले मग दुसरे रिसेंटली आम्ही काय
वर्षी तिच्याकडे राग द्वेष जास्त येते. कोण म्हणते बरं तिच्याकडे एक राग द्वेष करून क्रमेण तिने काय केलं दुसऱ्याच्या घर कोण आपल्याला सांगते त्या स्त्रीने लगाडच्या काम द्वेष मागतो आणि आता जैन लागण्यासाठी जैन लागण्यासाठी तर एक कोटी देण्यामध्ये तुझ्या लगेना तुझ्याकडे काय ना असं मी बोलतो ना बघायचं असं नाही एक दुसरे आणि एक आम्ही म्हणते तुझ्या लगेना पहिल्या सांगते तुझ्या लगेना दुसरे तुझ्या लगेना आणि एक नाश करून पळवते असं नाही त्याची भावना आता तिसरे आणि एक वेळी मगुडाचा आमच्या वाड्याच्या मध्ये एक कोटी वाड्याच्या मध्ये वाड्याचं 30 वर्ष म्हणून उले एकाला कर्जा बाबतीत कितले पैसे देऊचे आणि जवळ खाली एक आयुर्वास फिक्स केलं कितले पैसे देऊचे आणि जवळ एक लोक नाव वाड्याच्या जमते आले थोड्याकडे त्यांच्या लगीना कितले पैसे देऊ त्यांनी वेळ लावून देऊ आणि तो उठल्याने इसारा कोणाला दिला कोणाला साथ केला आणि तो त्यांनी सांगले त्यांच्या लगीना आणि तो त्यांनी उसार नाही त्यांच्या वेगळे काय सांगले त्यांच्या लगीन किती ना त्याला किती गरज असतात आणि तो संक्रांतीच्या मामिशा एक दोन तीन कोट मामिशा चिंता पाहिजे आणि त्यांना किती गरज असतात आणि आमच्या वाड्याचे आम्ही त्यांना पहिले भावाचे त्यांच्या लगीन नादले आणि त्यांना किती करीते दीते आमचे कर्तव्य मार्ग उलयते वाड्याचे रस्ते मागे पहिले आमच्या वाड्याला आम्ही कोमवले आणि त्यांनी उलयले आणि त्या मागे केले गरज त्यांच्या लगीन नाव होई पण आम्ही किती त्यांना आम्ही काय म्हणे करीते आम्ही त्यांना काय म्हणे दिसे आम्ही करीते चिंता पाहिजे आणि त्यांनी कोमव केले त्या कुटुंबाला कोमव करून निर्धार केलो आणि त्या दिशेने त्यांनी मॅट काढल्या बघायचं आता 3 गणित आम्ही तुमची बघा एक मुझे लगे काय ना दुसरे त्याच्या लगे काय ना त्याच्या लगे काय ना तिसरे त्यांच्या लगे काय ना ऐच्या वाद्याचे आम्ही उठार विसरून घातले त्यांच्या लगे वाहना आता एक ही आरोग्य आम्ही मोकार करताना बघायचं ऐच्या वाद्याच्या पाटली परिस्थिती आम्ही समजवलं आम्ही त्या काळाच्या जुदेवाच्या संप्रदायाकडे आम्ही पाठी येऊन पोहोचलोय बघा आता त्या काळाने खासदार म्हणाले एक आपतो त्याचे सर संग्राम बघायचा एका दिवसासाठी एका हप्त्याचे सर खासदाराचा संग्राम आणि जैती जण शेजारचे सेरी त्या घरात येते आणि इथले 30 त्या कुटुंबाच्या सगळ्यात सुद्धा सोळा झाल्या असं परिस्थिती एक दिवशी आता वायमोने पडलो की काय एक दिवसाचं झालं नाही आता त्या कुटुंबाची चिंतले दाखव वस्तू जण येऊन चिनात इथले जण इथले भाऊ तिला पण नामाने चिंतो तिथं वाढणार जाऊन पण लोक काही चिंतले गेले सर असं जाऊन की त्यामुळे एका आपल्याचं संग्राम आणि एका आपल्यात सुद्धा सोडतो त्याच्याकडे भावना पुणे पडले नाम बघायचं कसली बॅकग्राऊंड कसली परिस्थिती त्यांची आणि या परिस्थितीत आता जेजुकी त्या लग्नात आपण मुरी माहिती त्या कुटुंबाच्या लग्नात आपण जाऊन त्या कुटुंबाची मुरी त्या कुटुंबाची आणि त्या कुटुंबाची आता नसतं मुरी येते असते एक शिकून आम्ही पळीला मुरी सूक्ष्मतरान सगळीकडे बघायला सूक्ष्मतरान तरी एक संधी मुरी पळी त्यात संसारातले बदलाला त्या कुटुंबात सुद्धा सुजान संपूर्ण आपल्या मेकर केले आणि त्यातून पहिले मुरी माया कळले अंगसर वाणी पुणे पडला अंगसर वाणी ना मुळे मुरी येते कळले आता आम्ही जरलेला मुरी येच्या जागे वा त्या परिस्थितीत आम्ही असल्यानंतर आम्ही केले असं आम्ही ओढल्यानंतर त्यांची मर्यादा अवकाश मिळवण्याची काय नाही बरोबर
पळयलें वायन कोणे पडला आनी गुटान पुताला गेली आनी मुरी मागीर म्हणाली पुता वायन ना वायन उणो पडला कित्याक मोगाचो एक वायन उणो पडचो म्हळ्यार एक कुटुंबाची स्थिती कधी आमी जाता त्या कुटुंबाच्या भोगची नाविसायी आमी चिंतून पळया मोगाचो त्या कुटुंबाक नाविसायी हाडटात आसतले तांची मर्याद काडटात आसतले एक परिस्थिती उदेगली मोगाचो उरली कोणी कडेन जाल्यार त्या परिस्थितीची एडवांटेज काडून तांची नीज जावन मर्याद काडटी आसतले तांचें नांव पाड करता आसतले तांचे विशयी खबरो करून उलोवप सुरू करपी आसतले पूण मोरी माय पळयता आनी आपणाच्या पुता लागीं वता आनी म्हणटा तांचे लागीं वायन ना आनी ताचे उपरांत जेजून आश्चर्य केलें त्या घडी तापाटली ती परिस्थिती मोगाच्या भावांनो आनी भयणींनो त्या घडी तापाटली एक परिस्थिती आतां हें वाक्य हांवें सांगलें तांचे लागीं वायन ना म्हळ्यार कितेंय उणें पडलां तांचे लागीं वायन ना म्हणटना कितेंय उणें पडलां आतां परती जायत आतां कोणें परती करचें कशें परती करचें हेंची ताब थंयसर उदेता मोगाचें नांव हें आमी मस्त व्हडली आयकलां मोगाचें नांव केन्ना मनशाची संपन्नता जांभळो बिबी संपन्नता उणें पडटात दवरून देव मेथड जाता मोगाचें नांव आनी देव परती करता हें सत्य असली अद्भुतां तुमच्या जिवितांत तुमी अनुभव केल्यात मोगा भोवन आनी भयणीनो काल सांजेर हांव एका घराक भेट केली मातशी एका घराक एक पिडेस्त भयण आसा तिका भेट करून आसतना तिचे कडेन उलयतना तिणें एक गणीत सांगलें तांच्या घराक एक आत्रेस्तांची स्त्री कामाक येता आनी त्या घराक एक धूव आनी आवय एक दीस धूव म्हणाले मम्मी हांव तिच्या घरा वचून येता फाटल्या 2-3 दिसांनी हांव कामाक येवना न्ही हांव तिच्या घरा वचून येता आनी हांव म्हणाले बुका तिचें घर त्या रानांत आसा इल्लें भितर वचूंक आसा सांजेचो वेळ एकट्याचें नाका हांव येता आनी दोगांय एक रिक्षा आपयली आनी रिक्षा आयसर कोणा म्हळ्यार तो रिक्षा ड्रायव्हर तिचें घर कडेन आसलें आनी ताणें त्या रिक्षाचेर पयलीं तिच्या घरा भायर सरलें आनी घरा येता आसतना रानांतल्यान वचाचें भितर वचाचें हांगा खावचें न्ही रेल्वे स्टेशनार पूण अर्द्या रातीन त्या स्त्रीयेक कॉल केलें तूं घरा आसा ती म्हणाली आसा हांव घरा आसा आनी ती घरा गेली घरा येता परिस्थिती कश्टांची आनी तेच्या उपरांत ती म्हणटा आमी उलयल्या थोडो वेळ तेजे उपरांत इल्लेशे पयशे काडले ती काडले इल्लेशे पयशे काडून ते स्त्रीयेक त्या दुयेंत दिले ते काम करतले दुयेंत दिले आनी दवडून ती आत्रेस्तांव स्त्री तक्षण म्हणाली म्हज्या घराक देव आयिल्ल्या पळय म्हाका भोगलें म्हज्या घराक देव आयिल्ल्या पळय म्हाका भोगलें कित्याक खूब हुशार ना घरा कांय ना पयशे नासले कोणा कडेन सारचे थंय वयचे पण पळोवंक ना चिंतून आसतली तुमी आयिल्ल्यार देव आयिल्ले जालें तुमी आयिल्ले देव आयिल्ले जालें मोगाचें न्हू ताका सांगलें पळय केन्ना आमी आत उदार करता देव ताचो आत
आणि म्हाका कळना आनी म्हाका जायना एक तसली परिस्थिती मोगाची थोडे बडी असकारात्मक परिस्थितीत बरोवसो ना जाता बरोवसो आमी सांगता मोगाची मग एकदम म्हणटलो पण पूर्ण करते पूर्ण प्रयत्न केले मला एक्झाम्पल ते केले पूर्ण काही फायदा ना आणि काही ना म्हाका बरोवसो ना म्हाका विजा मेळटा हांव भायर येता तुजो फुडार बरो जाता म्हाका बरोवसो ना जाता एका तरेचे निराश जाता मोगाच्या कित्याक आमी मनशां एका तरेचे निराशपण आमचे मोगाच्या तिसरे थोडे वेळार मुळात लागलो म्हजे लेख जावप ना हांव खाण सांगचें कितें सांगचें म्हजे लेख जावप ना एक स्त्री म्हाका उडास आसा म्हजे लेगीत उलोवंक येयली मागो सांगचे खातीर एका गव्हर्मेंट सरकारी कामाक आसली रिटायर्ड जाली एका प्रौढांत शिकवण पडली लगभग 1.5 करोड बसून कमी जालो पयसो 1.5 करोड तिणें वगडावन काडले आनी गोवान ताचे पयशे ताणें वगडावन काडले परिस्थिती कठीण येदे व्हडली स्त्री येदे व्हडले उद्योग आसले आनी पुरो वगडावन काडलेले आनी आतां मेलचे रेल्वेचे पेन्शनार दिवस जाचे आनी ती आमी सारल्या वेळार आमी उलयले कशें करतले म्हणाली म्हाका काम सांगचें म्हाका कळना कशें करचें कळना म्हजे ती जावप ना म्हजे ती जावप ना आनी तुमकां कितें सांगचें म्हजे ती जावप ना आनी एक म्हणचे संतोष ना म्हज्या जिवितांत संतोष ना कित्याक वाचचें कित्याक जिवीत जाय कित्याक उडार जाय असं ती भोगनाय आमी थोडे कडेन म्हणल्यान लागलो म्हजी असतकाय म्हजी परिस्थिती बिगडल्या म्हाका साथ देना म्हणून आमी भोगल्या वेळार संतोषच ना म्हज्या जिवितांत म्हज्या जिवितांत संतोष ना आमी कित्याक वाचचें मोगाच्या भवन आनी वयली असतनी आमी परिस्थिती आमची म्हळ्यार जावपाक मोगाच्या एक तरी आमी पवित्र पुस्तकांत या मोगाच्या रायांचे दुसरें पुस्तक सेकंड किंग्स रायांचे दुसरें पुस्तक अध्याय 4 वाक्य 1 ते 7 सेकंड किंग्स चॅप्टर 4 वर्सेस 1 to 7 पद्यासल्यात रायांचे दुसरें पुस्तक अध्याय 4 वाक्य 1 ते 7 आता एक विधवेची काणी थंयसर आसा मोगाच्या विधवेचे त्या हेडींग थंयसर दिला मोगाच्या आता ही विधवी एलिशा प्रवाद्याक लागीं येवन कितें म्हणटा ही विधवी एलिशा प्रवाद्याक लागीं म्हणटा म्हज्या दादल्यान रीण काडलें ताणें दिवना ताणें रीण काडलें ताणें दिवना आतां कोणा कडचें रीण काडलेला तो व्यक्ती येवन तो म्हाका म्हणटा तुज्या दोगांय पुतांक हांव गुलाम करून व्हरता तुज्या दोगांय पुतांक हांव गुलाम करून व्हरता कित्याक तुवें म्हाका पयशे फाटीं दिवनाय तुज्या दादल्याक काडलेलें रीण फाटीं दिवनाय तेन्ना तुज्या दोगांय भुरग्यांक आपोवन व्हरता ही परिस्थिती त्या स्त्रियेची आनी तांकां निराश जाल्या कांगाल जाल्या देरेस करता आनी एलिशा प्रवाद्याक भेटल्या वेळार एलिशा प्रवाद्याक सांगता म्हजी परिस्थिती आमी कितें करचें आनी तो वडो एलिशा प्रवादी सांगता तिच्या कडेन तुज्या घरांत कितें आसा आनी तशें तिणें म्हळें उतरां नेगेटीव कितें म्हणटा देवाची एक भरणी शिवाय एक कांय ना देवाची एक ल्हान भरणी आसा ते शिवाय म्हजे कडेन कांय ना तिणें दोनी हात उजार केले म्हजे कडेन कांय ना इल्लेशें ते मात्र आसचे म्हजे कडेन दुसरें कांय ना आमी कितें करचें आमी काय करचें म्हाका एक वरार आमी मरचें नाजाल्यार दोगांय पुतांक गुलाम करचें असली तिची परिस्थिती आनी तो म्हणून एलिशा प्रवादी तिका कितें म्हणटा वच तुज्या शेजारा वच कितलीं आयुधां हाडून जातात तुजे वरवीं कितलीं आयुधां हाडून जातात तितलीं आयुधां नाका तुजे कितलीं आयुधां नाका तितलीं आयुधां आनी ती गेली शेजारा ती
संकट भरले आईला असं इंग्लिश पण त्या एक शब्दात ओत म्हणतात आणि ते ओतले संकट ऐकतात आणि जरा असतात ना तो एक शब्दात केलेला ओस entire week हम तो मेरे पैसे तुझे ऋण पाहिजे मग जेव्हा बोलिया एक परिस्थिती एक सन्निवेश आणि त्या सन्निवेशात देवाच्या मनुष्याचे मेघेव आणि त्यामध्ये पाहतो देवाचे आजरपण त्या घडीत आणते आणि तिने अनुभव केले बरे बघायचं तिने तिचे दोन्ही हात पाहून ते काय माझ्याकडे काय ना कोण तोड किती झाले देवाचा हात तिच्या हाताखाली बघायचं आणि वरते आज आपल्याकडे अद्भुत घडले किती मोठे पडला देवा वरती घडलेले बघायचं एक घडीत आम्ही आणले आणि एक नव्या संघात बघा पाहून वेगळं माथेव सुवांचित अध्याय 16 वाक्य 17 मॅथ्यू चॅप्टर 14 वर्सेस 17 आता जेजू 5000 लोकांना जेव्हा ते घडी आता सिंच जेजूला घेऊन ते म्हणतात हळू झालो त्या लोकांना दान सोडून त्यांना काय कुणी खाऊन तिकडे पळून गेले आणि तो जेजू तिथे म्हणाला जेजू काय म्हणाले काय म्हणे जेजू तुम्हीच त्यांना काय कुणी खाऊन घ्या आणि तुम्हीच त्यांना काय कुणी खाऊन घ्या तो काही दोन्ही हात उदार काय आमच्या लगे गाणे असतात आमच्या लगे गाणे असतात आणि म्हणे आमच्या लगे आहे काहीच ना असं म्हणे फक्त 5 फुटे आणि 2 वस्तू पहिले उदार आमच्या लगे काय ना आमच्या लगे काय ना असं झालं फक्त 5 फुटे आणि 2 वस्तू आणि जेजू तिथले ऐकतात कारण लोक बसे पण ते कारण लोक बसत नका आणि जेजू आशीर्वाद दिले आणि दिले वाटा आणि त्यांनी वाटले मगाचं वाटून सुरू केले आणि वाटले बारा दर भरून उरके काढले मगाचं बारा वेसले उरले मगाचं सगळ्यांनी खाऊन दररोज आता दातले 5000 त्याच्यामध्ये मी चिंता स्त्रियो भुरगी कितलो लोक असलो जातो दातल्या किती दातलो प्रधान समजते आणि दातल्याचे नंबर उरले दातल्या 5000 पण उरले स्त्रियो आणि भुरगी बाळा म्हणताना कितलो लोक ते असलो जातो तुम्ही चिंता बघा आणि जर त्या 500 उडी आणि 2 मस्त्याने इतक्या लोकांना जेव्हा घडल्या मग भाऊ आणि बहिणींनो आम्ही चिंता बघायचं आम्ही आमच्या असलेल्या परिस्थितीवर आम्ही म्हणजे काय त्यांच्या लगे वाईना जे किती ते वाक्य असा आम्ही म्हणजे तुझे लगे काय ना आमचे लगे काय ना आम्ही किती करते आम्ही किती म्हणजे आता थोडं कोणा काय कोणी लोक जेव्हा तुझे लगे ना आमचे लगे आमची चिंता नेगेटिव्ह बघायचं आम्ही चिंता दिल्यावर आणि लोकांना मौत जातात असं भावना आमचे ते बघायचं पण दिल्या वेळावर किती जातात हात उदाहरण दिलेल्या वेळावर किती घडता ये आईच्या वाक्यात आम्ही बोलले मग भावना वेगळं हे दुसरे आम्ही मी आलेलो विषय समाजाचं आता तिसरी संदर्भ मुली उत्तरा हंचलगी वाणिया आता मुली उत्तरा ही नकारात्मक की सकारात्मक नेगेटिव्ह की पॉझिटिव्ह किती आम्ही आमच्या दिसमध्ये जीवितांत मस्तवटी नेगेटिव्ह नकारात्मक जाऊन बघायचं कोण अंधस या वाक्याला आम्ही आणताना मुरियन धनचलगी वाणीने नामने ही उत्तरा नेगेटिव्ह नाही पॉझिटिव्ह किती पॉझिटिव्ह तिचा तिच्या पोटाचे विश्वास असो
केली ती का असले मोगाल बाबा आणि बहिणो आणि कारण पळया वांचेचे नजर करताना मोरी शेरना मोरी नियमना मोरी काम नाही करेल कोणाकडे जो काय त्यांच्याकडे देणार येणार काम नाही करेल कोणाकडे दुसरा फक्त गुपित होताला येता आणि म्हणता होता त्यांच्याकडे वाहिना की यात तो किती कोणी करता म्हणले भाते ती का असले मोगा बाबाला निघालो आणि त्याकडून समजतो भूताच्या अंगणात गवळता काय कोणी आम्ही म्हणतो इंग्लिशात the ball is in your court you decide आता प्रॉब्लेम समज तुझ्या अंगणात तू निर्धार माका तुझ्या येण्याचा मुली म्हणले माका तुझ्या येण्याचा अरे तुझ्या सांगा आणि तू म्हण मुली म्हणले ते मोगाल बावला नाही माका अंगस आम्ही नी आकारताना मोगाचं आम्ही कितली झाला आमच्या जीवितात व आमच्या कुटुंबात काही देश सोडणे करताना काही नमुने आमच्या जीवितात आमच्या कुटुंबात आम्ही पडत असताना आम्ही कितली झाला त्याची तुला केवळ आणि त्याचं मोसो समजतो मुझे प्रॉब्लेम आहे अब तुझ्या पायाकडे बघ तुका किती जायचे तू घर आम्ही किती झाला म्हणता मगाच्या किती झाला ते पाहते असा किती झाला आपला बरोबर आम्ही काय करते आम्ही दुसरू करता आम्ही काम करून सुरू करता आम्ही शर्यत कांदा आमच्या जीवितात ते करता जातो पण मुलीच्या जीवितात तसे घडून दाखवतात मुली शर्मे होणार मुली दुर्स्थान मुली कोणाही काम करीना लागायचं आणि सर मग उडा असता मग कुटुंबाची एक असताना मुझे सांगता आई करणे जे करताना MFC मिशनरीज फॅमिलीज ऑफ क्राइस्ट वाटोला कपल्स ऑफ क्राइस्ट या संघटनाचं आव्हान मी विरोध करतो असतो आणि हल्ली कोणी बिरग लागताना एक ना एक जोडे मुझे सांगता तर बेटी येते बाबाचा आणि एक माणूस ते जोडे येते तो आणि त्याची पत्नी आणि एक माणूस ठाणे केले नाही टॉप देताना जरी एक कोणी नाही म्हणचा असत नाही किती जण तुमच्या खासदारी जीवितात तुमच्या लग्न जीवितात उणे पडताना तुमच्या लग्नाचे विधान सोडले करताना तुम्ही कितल्या जणांनी त्या अल्तारीवर बसून दीप करून हात वर करून त्या सोन्याकडे साधला सोन्याकडे मारला सोन्याकडे तुमचे समजतो त्याच्या पायांना कितल्या जणांनी आटला आणि सारख्या असण्यामध्ये कधी एक कोणी आणि सारख्या असण्या किती जण आता काय म्हणजे जोडे काउन्सिलिंग करायला खासदारी जीविका समस्या आम्ही सांगतो कितनाही म्हणे एकामेकाकडे मागला कितनाही म्हणे तुमचे समजते जेव्हा उनका दो ना कितनाही ना बदला एकामेका दुसतो एकामेकाच्या हातात मार एकामेकाचे जीवित स्पीड द्याच्या शिवाय सांगो व सोनियाकडे सांगो सोनियाच्या पायाला आडून बघायचं आम्ही किती जण आम्ही कसं कामाला आता जिंकल्या आमच्या घरा आमच्या वृत्ती करणार आम्ही सांगल्यावर नाही करा मग नाही ना आमका टेन्शन व आमच्या मोबाईलला एडिट जाणार आणि त्यांच्या एडिट जाणार खाल आमच्या घरला आम्ही ते येतो टीचरकडे सांगणार आमच्या सोबत सांगणार पण किती जण सिन्सिअर प्रामाणिकपणा आमच्या कर्नाटकात आमच्या वृत्तीकडे कधी एक 20 गर्लफ्रेंड नसतात
संग जाता आम्ही कधी कोणी बाबादान वाक्याने आम्ही मागून जाय मागायचं ये आम्ही करू द्यायला आमचे जीवित मागायचं मस्तपणे आम्ही ते करणार त्याच्यामुळे आम्ही काय करते आम्ही दुसरोचे कंप्लेंट करते यांचं आमचे काम करल्याशिवाय मागायचं आम्ही बरोबर आशे बरोबर आम्ही आशे मागायचं त्यांची एक समस्या असा आम्ही सोनियाच्या पायांकाला तो इरादा सोनियाच्या पायांकाला तरी केवळ अंगा मुली येण्याच्या पायांना एक कसा बरोबर बाबा शिकले एक कसा बरोबर आत्तूर एक कसा बरोबर ती मात्र नाही ते नाही पण तुझ्या मागण्याला जरी प्लीज तू एक मागायचं दुसऱ्या मागा सिस्टर मागा दुसऱ्या माणसाला काही मागण्याचे नाही पहिले तुझ्या मागणी करते त्यामुळे त्या पाच लोकांच्या आज करताना ईसा तुमच्या किती असतात तुमच्या किती असतात एक शब्दामध्ये ते स्त्रियाला सांगते तू जगातून किती असतात पहिले तू जगात किती असतात आणि एक शब्दामध्ये की कुठल्या जगात येतात जेसू की काय करतात कुठल्या जगात येतात तो देवा सांगतो ती जगात असत नाही ना तर म्हण नाही पण आमच्याकडे किती असतात ते केवळ जेसू आशीर्वाद करतात कारण ते मागणे आशीर्वादी जातात आणि त्यांच्याकडे वाहत बरं मेलता भावना बहिणीनो ही आम्ही समजा आता मोनिका तिच्याबरोबर आगोस्ती काय कितले मागले बहिणी आता त्या मागण्यासमोर ते का मेळलो तर क्षण नाव पर्यंत नाव पण त्या मागण्यासमोर मेळलो बघायचं तरी निरंतर आम्ही मागत असताना ते मिळतात खरे करून मग आम्ही तो समाना हे समाना ते समाना आम्ही कंप्लेंट करत मुली हे बरी आमका पाठी मुली हे बरी आमचं बाबा आसा झाल्या आणि ती गरज जसे पोरगे जेजूच्या पायाला आटले आणि मग त्यांच्या वाणीना आम्ही जर ती गरज सोनियाच्या पायाला आमचे जीवितात आज अद्भुत घडणार एक तुम्ही मागा ते माझ्याकडे मागा सांगा अहो ना ते कसं मागा आम्ही कसं मागा पण त्याच्याकडे सर तुम्ही मागा तुम्ही घरी येण्याचा मागा तुमच्या घराच्या मागण्याला तुमच्या घराच्या प्रस्तावाला धर्म सांगते तेच बोल जाता घ्या आम्ही ते रोज नाव आणि पटापटा एक करतेस एक ही राहते आणि एक सांगा भेटून दिला वो करतेस म्हणजे क्या वो करतेस म्हणजे आपल्या वो करतेस वर्तमान संध्याकाळी वो करतेस पिढीचा संध्याकाळी वो करतेस आमच्या कृषीचे देवाचे कसा वाचायचे आमच्या बिझनेसचे देवाचे कसा वाचायचे गरज सोनियाच्या पायाला आम्ही दोन मानल्या झाल्या तसं प्रतिबळ खंडित मोगाचा भावना बहिणीनो आमचे जीवित मिळता मोगा भावना बहिणीनो आम्ही ते करीत कारण जेजू मध्ये येते म्हणा तो ते सांगता तिने गरज त्याच्या पायाला दोन आणि त्याच्यावर तो ते सांगता ते करा सांगा आता सोते आणि तीन विषय सांगतात सोतो विषय सांगायचा त्यांच्या वाईना मुली तिच्या पोटाचे केली असते आम्ही देवाचे केले होते दुसरे त्यांच्या वाईन म्हणताना अंगस आणि एक संगत मुजी जबाबदारी उडासा काढणार मुजी मुजी जबाबदारी आता त्यांच्या वाईन देवान देवान ती समा कोण आणि एक गोष्टी मोजी जबाबदारी माझ्या बाबाने माझ्या बहिणीने मका उघडा सगळा मगा भावना वेगळे जे तुम्ही मला मका सोमिया म्हणून म्हणता तो सगळी जरा जाते जो माझ्या
बापाची खुशी करता तो संगीत खेळा जातो. आता बापाची खुशी किती आहे? बापाची खुशी किती आहे? जे तुम्ही तेव्हा जे कोण माझ्या अति लहान भावामध्ये एक दोन शब्द घालता असं प्रति गोष्ट असताना आता त्यांच्या वाईन नाव म्हणताना मुजी जबाबदारी अंगात राहणार मुझ्या भावा खातीर मुझ्या बहिणी खातीर म्हाकाय जबाबदारी आसा ते म्हणून आसा कारण आमी कितें करूंक आसा आमी कितें करूंक आसा आमी कितें दिवंक आसा आमी एक बॅट काडूंक आसा हे आमच्या उगडासाचेर आडटा म्हाका खाली करून एक उडात म्हाका दिल्ल्याक आमी घेता दिल्ल्याक आमी घेता म्हाका आमी कितले उदार जाता आमी कितले बरेपण एकाक दाखयता देव उदार जाता हे आमकां उदार जाता म्हाका आमी एक मिनट काडटाना 10 मिनटां वा उरून 9 मिनटां देव आमचेर काडटा देव आमकां बरोवन ओमच्या मापान दिता म्हाका हांगासर म्हजी जबाबदारी मुरी म्हण तिची जबाबदारी वाडटा तिका समजताले आपणाची गरज आसा आनी मुरी म्हण त्या कितें करूया कितें केलें तें कितें केलें पूण हांगासर आमी करूंक आसा एक उडात धरया आमी कितें करया पयलें हेरांचें नांव पाड करचें ना हेरांक दुसोवचें नाका हेरां विशयान उलोवचें नाका एक आमी तरी हें करता हेरांक बरें करून आमी तरी हें करता त्या लागून आमच्या दिसपट्या जिवितांत तें आमी करूंक वचूंक आमच्या लायफांत तसलें घडोवन दवरता हेरांचें नांव पाड करचें हेरांची मर्यादा करचें हेरां विशयान उलोवचें असलें आमी करूंक वचूंक त्या लागून म्हजें आमी बरें करीत एक तें म्हाका दुसरें म्हाका रात आसा आमी इल्लेशें कुमोव करून जावं पयशान जावं वस्तून आमी कांय इल्लेशें बरें करून आमी प्रयत्न करीत म्हाका म्हज्या जिवितांत ती जबाबदारी म्हाका हें आमी करीत म्हाका आमचे क्रिस्तांवांचे आनी एक गोश्ट कारण क्रिस्तांव म्हळ्यार एका गोश्टी क्रिस्तांव आनी एका गोश्टी सेवा हे दोन्ही सणां कारण जेजू निमाण्या प्रेस करा अपोस्तलांचे पांय धुले आमकां ताणें कितें म्हळें आमी कितें केलें तें तुमकां समजलें आमी कितें केलें पळयलें जर तुमच्या सोयऱ्यान आनी तुमच्या मेस्त्रेन तुमचे पांय धुले जाल्यार तुमी एकामेकाचे पांय धुयचे तुमी तशेंच करीत जर आमी कितें केलें तुमी पळयलां तर तुमी तें करीत जेजू ताचे सगळे जिवीत ताचे खातीर न्ही हेरां खातीर जगयलें जाल्यार आज आमी त्या सोन्याचे फाट लावताली आमी हेरां खातीर आमचें जिवीत जगयलें कारण आमी खातीर तांचे लागीं ना तांचे लागीं ना तांचे लागीं ना म्हणून म्हजी जबाबदारी करतली तर आमी कितें केलां आमी कितें करूंक जाय त्या विशयान जेगी नाका त्या विशयान चिंती जेगी नाका तो म्हजो भाव ती म्हजी बहीण वयली तर म्हाका जबाबदारी ना ती म्हज्या भावाची म्हज्या बहिणीची आमकां एक जबाबदारी आसा आमकां एक जबाबदारी कारण कबड्डी काडपाचें पात्राबाडार सांगचें तांकां तांकां खूब गरज आसा पात्राबाडार एक नांव हरियपडी दिवची हरियपडी एक नांव करचें आमी कांय मॅट काडलां आमी कांय विशयान चिंतलां कांय नाका वयर काडून उत्तेजन दिवन आमी कांय मॅट काडलां ह्या विशयान आमी चिंतचें गरजेचें म्हाका गरजेचें ताका म्हजी जबाबदारी ताका तांचे ना हांवें बोट जोडचें तें बोट जोड आमी कितें करीत कितें करीत ह्या विशयान चिंतचें गरजेचें हें आनी एक हेरांक आमी कितें करचें म्हणटाना जर तर म्हाका देवान दिलां जाल्यार हांकां गर्व ओडपूं नाका म्हाका आनी एक कोणालें कांय ना ताका हीण कारण पळोवचें नाका हांवें म्हणून तें घडीत सांगलें त्या स्त्रियेची कुणी केली मर्डर केलें कित्याक तर हीण पडली तिणें उलोवचें ताचे लागीं कांय ना ताचे लागीं कांय ना ताका हिंसूचें
सगळा मग कीड करून होता सगळा मग मोरी करते मुझे करे असा आणि एक नाश करते ना कामाचा तरी पण आम्ही उडा करूया आम्ही हरिये देवाच्या सरकेचे स्वरूप आहे उत्पत्ती पुस्तक आधी एक वाक्य पकड म्हणता देवाला आपल्या सरकेचे स्वरूप आहे का असता तर तू सोबत तुझी बहीण देवाच्या सरकेचे स्वरूप आहे तर आणि एक शब्द आम्ही कीड चिंचना जबरदस्त ना जबरदस्त ना आम्ही करत नाही त्यांना सगळे रचना इन्सुलचे जबरो थोड्या वेळात अनेक वेळा त्याची परिस्थिती बदलून जबरदस्ती मुलगी शिकून एका बऱ्या कामावर त्यांची परिस्थिती बदलावून तुझ्याकडे ऊस टमाटा तीन पाव तुझ्याकडे असो करो एक दिस तुझ्या आसपासचा ओसो की करो मग नाम समोर नका कधी साधी एक घडी काही देणार त्या कुटुंबाचे एक व्यक्तीचे एक केस असते आणि हरेक कोणी व्यक्ती कोर्टात गेला ती कोर्टात गेली आणि एक दिस कोर्टात बाहेर येताना परत ती साधी कोर्टात बाहेर येताना या कुटुंबाच्यानी त्या व्यक्ती म्हणे तुका कोर्टात घेऊन पैसे जाईल मला तर हिंसू तुका कोर्टात घेऊन केस जुजो पैसे जाईल मग थोडे तरी सांगून एक दोन तीन दिवस आम्ही बघत असा आजकालचे ऑनलाईन किती बरो प्रौढ करतात थोडे तरी सांग मग एक कोरडाचे सडी पैसो ऑनलाईन हो पैसे गेले जाणे आणि एक कोरडाचे पैसो गेलो मग थोडे तरी सांग आणि एकदा इन्सिडेंट त्या कोर्टाच्या बाबला आणि थोड्या तरी सांग घडले आणि घडले मग सामावून नका म्हणजे आमचे लगे असं नाही शाश्वत नाही त्यांच्याकडे वस्तू जो प्रवादी एका वेळेला पुरा आणि एकीकडे पूर आमची परिस्थिती कशी होती तरी पण आमच्याकडे असा झाला देवा दिले तरी देवा ते उपकार म्हणजे पण आणि एक कीड तारतो आणि एक सगळे जातो त्यांना कामाचं तरी पण परिस्थिती सांगू आमच्या जीवितात असं परिस्थिती येताना आमची भावना किती आमच्या मुखात आणि आम्ही आत उदार करताना देव कसं आत आमच्या लांबता आम्ही सांगताय आणि काही मुझे नामच्या बदला मुझे करतो देवाच्या पायांना बाबा तांदो हाती दो आई आमच्या जीवितात किती घडता पवित्र पुस्तकातील निदर्शन देऊन पाठवला सांगताय आणि आमची जबाबदारी त्यांच्या नाम पण माझी जबाबदारी इथे अतुलच्या गावाला छान प्रभूविषयी आणि तांदूळाचा एक आमच्या बुद्धीला एक या भागाचा आज आणि पहिल्या दिवसाला चिंत्या आम्ही सांगितलं या विषयाचे इल्लो तुम्ही आम्ही देशाची चिंत्या भागाचा आणि आम मुली आम्ही झाली वेलंकरी बाईचे पुरुष तिच्या पाण्याला आली का तर तिच्या मुली आम्ही वावरती स्त्री झाली जेजूचे जशी पुरी जेजूची पहिली शिस्त आम्ही जेजूचे विश्वास शिस्त आम्ही जाऊया तसं पटकाव करूया आणि जेजूने आम्ही आम्ही मुखा सरूया आमचे जीवित नंतर करूया आणि तिसरं कृपा त्या जेजू नावानं या आराधना वेळाला आम्ही मागू देऊया सगळं आम्ही निमित्त
हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया सगळ्यांनी बसूया वचन आम्ही ओढलो देवाचे उदाहरण याद करताना बसलो वांचलं आणि वाचलं ते वाक्य तो किती सांगता ते करा कोण तो मुरिये तसो हात दाखवलो जेजू ते सोमियाते तो किती सांगता ते करा तो आमच्या हरिये याच्या जीविताचं केंद्र तो आमच्या जीविताचं धनी तो आमच्या जीविताचं सोमी तरी म्हणतो सातवा मासामुळे पुत्रा मुझ्या सोमिया आणि मुझ्या धनिया आमचो सोमी आणि आमचो धनी हांगासर आसा आमच्या हरिये याचे कर्तव्य तो किती सांगता ते करा तरी म्हणून जेजून मातेवाच्या वादळात आदेशो वाक्य 30 आणि 3 तो म्हणता देखून स्वतः तुम्ही पहिले देवाचे रास आणि त्याची खुशी आणि ह्यो सर्व वस्तू तो तुमकां घेतलो पहिले ताका स्वतः त्याचे रास स्वतः त्याची खुशी स्वतः आणि तो वळून तो तुमकां कितें जाय ते सगळे तो तुमच्या जिवितांत दितलो प्रेज द लॉर्ड Praise the Lord. प्रेज द लॉर्ड Praise the Lord. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. अगोदर केन्ना आमी ताका सोदता ताका आमच्या जिवितांत पयलो जागो दिता आमच्या जिविताचो केंद्र जावन आमी घेता ताचे रास आमी वावरता ताचे वावराडी आमी केन्ना जाता मोगाचो तो वळून तो आमकां आशिर्वादांनी भरता कृपे देण्याने नेटयता आमकां कितें गरज आसा तें सगळें तो आमकां दिता मोगाचो हें सत्य जावन आसा तरी म्हणून आमच्या जिवितांत आमी केंद्रीत जिवितले आमचे जिवीत क्रिस्त केंद्रीत क्राइस्ट सेंटर्ड लाईफ क्रिस्त केंद्रीत जिवीत केदार आमी बांदता आमी जियेता मोगाचो तो वळून आमच्या जिवितांत बरें पडटा तरी म्हणून म्हजी खुशी न्ही बदलाक ताची खुशी मोगाचो तो कितें म्हजें हांव आशेता म्हजें हांव कितें अपेक्षिता हें आमी समजून त्या प्रमाणे जियोंक आमी प्रयत्न केले जाल्यार आमचें जिवीत नंदन मोगाचें तरी म्हणून सांबाळलो कोलासेकरा बरोबर पत्रांत अदेकीन वाक्य 1-4 म्हणटा क्रिस्त सांगता जर तुमी जिवंत जाल्यार तर सतीच्यो वस्तू तुमी आत्रेगा म्हणजे ह्या संवसाराचें जावन जियेनाका तुमी ताचें जावन जियोंक प्रयत्न करा संवसारीक वस्तूंक बांदून आसतना सतीच्या वस्तूंक चड मोल दिया आमचें जिवीत जावन आसतलो क्रिस्त प्रत्यक्ष जाता त्या वेळार तुमी ताच्या सगांत महिमेन प्रत्यक्ष जातले तरी म्हणून तुमची आमचें जिवीत जावन आसतलो क्रिस्त आमचें हर एकटेचें जिवीत जावन आसा क्रिस्त मोगाचें तरी म्हणून आमी सोदीचे पयलीं ताका ताचे राज सतीचे राज सतीचे जिवीत आमी सोदूंक जाय मोगा भावानो आनी भयणीनो हें आमच्या जिवितांत गरजेचें मोगाचें हें आमच्या जिवितांत तरी म्हणून सांबाळलो रामाकारा बरोबर अध्याय वाक्या 30 आनी 6 म्हणटा सर्व वस्तू ताचे जावन आरंभ जातात ताचे मरेपाक आनी ताचे खातीर शेवटाक जातात तरी म्हणून सगळे वस्तू सगळे जिवीत ताचे बोवारी मोगाचें ताचे खातीर ताचे सांगता म्हणले त्या मुडाचो तरी म्हणून पेद्रू म्हणे वचता तूं क्रिस्त जिव्याच्या वासो तूं क्रिस्त जिव्याच्या वासो मोगार बोवारांनी वेगळो तेंत सुन्या मोगार या पवित्र तलार या देवा मंदिरांत आमी बसून आसा आमचें जिवीत जावन असो सोमी आमचे मुखार आसा मोगार बोवारांनी वेगळो सतीची करी ग्रेस्ताय सोमी आमचे मुखार आसा मोगार बोवारांनी वेगळो आमचे जिवीत आमचे जिवीत थान दिले देणे मोगाचें तरी म्हणून सांबाळून म्हणलें हांव जियेलेली सोमी आसो मेल्यारी सोमी आसो म्हजें सगळें जिवीत ताचें आमी कितेंच न्ही मोगार बोवारांनी वेगळो सर्वस्व जावन असो सोमी आमचे मुखार आसा तरी एक पिढी आमचे दोळे धाडया
आमच्या दोन्ही हात आमच्या त्याचे येणकरी आम्ही दवरया म्हाका सांग कालचा उडाय काम आम्ही उलो मारया म्हज्या सोनिया म्हज्या धनिया ताका आमी उलो मारया म्हाका सांग म्हज्या सोनिया आनी म्हज्या धनिया म्हणून आमी उलो मारया आमचे जिवीत क्रिस्ताचें क्रिस्त हांव क्रिस्तांव म्हजें जिवीत क्रिस्तांव क्रिस्ताचें क्रिस्त म्हजें तें आसा धर्माचें जमणें पयलीं सोदा म्हाका पयलीं सोदा ताका देवाचें राज जेजू सोदा तो आसा जाल्यार आमचें जिवीत नंदन आमचें जिवीत क्रिस्त कित्याक आमच्या जिविताची खरी क्रिस्तकाय संवसारीक क्रिस्तकाय न्ही सगळीची क्रिस्तकाय आनी तो एक नांव आसा जेजू जर जेजू आमी सोडला जेजू म्हजे तेंची येता आनी हांव जेजू तेंची येता जाल्यार म्हजें आनी तुजें जिवीत नंदन म्हाका आमचें जिवीत नंदन तेन्ना इंग्लिशांत तेंकां आमी म्हणचें when God mixes with us तेन्ना देव म्हज्या जिवितांत मिसळटा बसता म्हज्या जिवितांत आश्चर्य अद्भुत the wonderful thing take place the wonderful things take place हें सत जावन आसा तसलेंच सोबिया मुखार आमी आसा वचून तसल्या वाक्या देवा मुखार आमी आसा म्हाका एक वेळी आमचे सगळे जिविताच्या भागात हाडया समर्पण करूया आमकां आसा तशें समर्पण करूया म्हाका हांवें येदोळी सांगलें आमी असक्त जावन उरप आमी भक्ती जावन उरप तो कितें म्हणटा हांव येयला भक्त्या खातीर भाग्यवाना खातीर न्ही हांव येयला भक्त्या खातीर हांव भाग्यवाना खातीर न्ही हांवें असक्त जावन उरप म्हाका तो म्हणटा तो मुसो तुझ्या माथ्याचे केस येऊन मेजून धरल्यात म्हज्या बापाच्या अपेक्षेने एकच ते एक केस तुझ्या माथ्यावर चढत बसताना तूं मुसो तूं मुसो आमी ताची म्हाका त्या सोमिया मुखार आमी आसा त्या बळवंत देवा मुखार आमी आसा तितून आमकां आसा तशी तेज्या पांयार आमी हाडया पांयार आमी समर्पण करुया म्हाका एक घडी तसो अनुभव आमी बघुया केवळ उठो नाही म्हजो जीव देव हांगासर आसा म्हजो बळवंत देव हांगासर आसा म्हाका पळयता म्हाका वळखता म्हाका उलोवता तरी ह्या देवाची स्तुती आमी करुया देवा तुजी स्तुती करता देवा तुजी स्तुती करता तरी एक घडी तरी एक दिसा म्हणून आमी सांगया आनी ह्या वरत्या बळवंत देवाची स्तुती करुया आराधना करुया नमन करुया सगळ्या आमी उबे रावया म्हाका थाळयो पेटोवन काळजाचे गुंडाळ जावन ह्या वरत्या देवाची आमचे जिवीत जावन आसा त्या ह्या देवाची स्तुती करुया आमचे सगळे जिवीत ताच्या पांयार आमी समर्पण करुया
Praise the Lord. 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 Hallelujah. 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 सगळं मी बसलो वचन कोणीत एक सांगणी असा काही सर गोष्याचा काही सर मुली असतात वेगळी काही गोष्याचा गोड असा ते मुली असतात की ज्या मुलांना काही वर्ष आता आम्ही वचन इतके जण जमलो या पवित्र तळाला तेने ख्रिस्तना आतोर येतो मुंगला करणे शिके येतो वाक्य येतो मनसर आम्ही विविध या पवित्र जाग्यात मानण्याच्या जाग्यात येतो आमका थांबना म्हणून आमका आणि दुसरे रागावर नाम वचन आम्ही येतो की काय आमच्या मोठी एक स्वस्थ असा ते येत्यावर मी मग बरे बघता संतोष करता समाधान करता आशीर्वाद मिळतात व्यसन मिळतात आणि धाडून त्या पवित्र जाग्यात घेतल्यावर ते सर्व व्यसन बसून जायला म्हणजे मोठी किती बरं बघता धन्यवाद आम्ही येता अंगसर येता बसता अजून तुला एवढ्या सगळ्या अंगसर ऐकल्या जाणार खंडित ती चिंता तुमच्या मोठी आसा मागायचा अंगसर ऐकलेल्या बाबा मग बरे पण मिळता मोठी बरे पण मिळता कुडी बरे पण मिळता समाधान मिळता बरे अंगसर जाता आणि धाडून आम्ही अंगसर ऐकल्या मागायचा ऐक दिसाच्या वाद्याचे आम्ही मिसावला ऐकला आम्ही न धरता आपण जेसूच्या पाठल्यानं इतलो लोक हरियाने येतो झाल्यावर किती आनंद त्याचा उद्देश आहे तिथं असं त्यांचे शास्त्री फारिसे वाचतात त्या भागाचा त्यांचा उद्देश लोकांना मस्ती झाल्या कसली झाल्या बोटवर बसवून त्यांचे गलते लोकांचे बरे म्हणतात त्यांचं मोग त्यांना राहतो त्यांचे बरे म्हणतात आणि आमच एक लोक आईला जेसू संक्रांत बोरे करता संक्रांत करता संक्रांत मोग करता कसं त्याला पिढेसता समस्या सगळ्या सगळे गावांना हल्ली एक व्यस्ततालो तो ऐकता हल्ली एक लगे पावता हल्ली एक लगे बोरे पावून मिळता आणि त्याने म्हणून लोक हरियाने जेजू पाठ्या येतात जेजू लागले लोक हरियाने जेजू जाऊन बोरे पावून जोडच्या करते मगाचं की त्याने जेजू ती गोष्ट असते मगाचं जेजू ते बोरे पण असते आणि तो लोक ती गोष्ट सांगच्या करते आणि ती गोष्ट साधो आपणाचे गोष्ट विसरवच्या करते आपणाचे गोष्ट ते त्याच्या पायाला समर्पण करच्या करते आणि ती गोष्ट बघच्या करते येतो बघायच्या आणि वस्तू जणांना बरे पण बघते आणि त्यातून पितृपणे पुत्रा सुमिया अंगत असते कुठले बरे हजार काही अंग बघू बघायच्या या संक्रमणाच्या सांगवारी या जुळू सांगता या पवित्र तळाला या मुरियामाच्या सांगता असते कितले बरे त्यातून पितृ मुली पुत्रा जेजू मात्र जो आमच्या वाटेलात येसू जीविताच्या मोठ्या लक्षात उलयता आपणाचे मांस आपणाचे रगत खाऊन पिऊन देशाच्या उलयता मुस्तफानी किती जिंकले ओतकली समाना काय उलयता मुस्तफा सोडून गेले आणि तू जेजू म्हणता तुम्ही म्हाका सोडून आशिल्ली तुमकां वचून लायली आणि तो पेद्रो कितें म्हणलो सुमिया कोणा लागीं वचून सुमिया कोणा लागीं वचून तुझे लगे आसा उतरां सस्ती जिविताची तुझी उतरां आयकून बरें जाता तुझे सगळें बरें जाता तुजो मोग तुझे सांगात व्हडलें सुमिया हें घेवन जाता तेन्ना कोणा लागीं वचून तेन्ना आज आम्ही तिथं उतरा सुमिया कोणा लागीं वचून तेन्ना तुझे कडेन आयला तुझ्या पांय लागीं आयला तुझ्या पांय बसला थोडो वेळ तुझे सांगता वचून जाय म्हाका तुका समर्पण करच्याक म्हजे करचो म्हजे दूध बेजाराय तुझ्या पांयां सांगच्याक हांव आयला आज आमी सर आसा तर म्हज्या भवनांनी वेगळो कीर्तन 62 वाक्य 1 म्हणटा देवा ते मात्र म्हज्या आत्म्याक शांती मेळटा
Listen also now. Dewa te matre ujala pe shanti manta to yeklonto mozoboso to yeklonto mozoboso ami yekli kar ya हम जो दुनिया हम जो मुकाबले धरे तो दुनिया हम करते यादा नहीं सुनिया चपान करने समर्पण दुनिया मगर हम कितने सनी हम सुसुमी हम जो मुकाबला हम जो बोलो आणि कितना तरह उतरा ये हम चीज़ दुनिया दुनिया देवाती मात्र मुझे यहाँ के शांति मिलता काचे माता कारण मिलता तो मुझे खड़ा मुझे कारण मुझे कोटे एकराम के लिए साल सोना देवाती मात्र मुझे यहाँ के शांति मिलता तो ये क्लोस आमचे संगीत वाचा सुखा दुखात आमचे संगीत रावता त्याची ससाई आमका दिता मग त्या सोनिया पोकार मी असा त्याचे आसन पण मी बोलिया मग या गली हम एक सुर नाही हम एक सुर मुझो सोनी मुझे सगळा आसा मुझो सोनी मुझे सगळा आसा मुझो सोनी मुझे जीवी सोडता मला मी ओळखते इंगी गलिया आमचे संगीत वाचाय सुखा दुखात संगीत वाचाय जिजू देव तुझे ससाय आमका देव तुझे ससाय ओ सुबीत मुद्राने विंडले गीत मगाचनो हे मुद्रा आमची जन हे गीत आता आम्ही त्या पावसात आम्ही गविया मगाचनो So
तुझो देव, तुझे सगळं आसा, हांव तुका बघाय वयता,
सोयी आमची जीवित तो सुरू करता आमकां सांबाळटा मगाच्यान सर सर म्हाका तूं जाय सर सर आमची जीवित ताच्या प्रसावान करूंक जाय सर आमची जीवित ताच्या समाधानान करूंक जाय मगाच्यान न्ही ह्या संवसारीक वस्तूंनी संवसारीक संजीवनी मगाच्यान तेन्ना आमी म्हणूंक जाय सर सोया तूं म्हाका जाय म्हज्या जिवितांत सर तुवें म्हजें सदांच आसूंक जाय तेन्ना परत एक वेळ आमचे काळांत आमी मगाच्यान आमचो वस्तू आतां त्या हद्याचेर दवरया एक वेळ आमचें दूख बेजाराय आमची कश्ट आमचे समस्ये आमचे सगळे त्या सवा जिणेक घेवन ह्या पवित्र काळार आसा मगाच्यान जावं आमच्या कुटुंबाचे समस्ये जावं जाग्याचे समस्ये जावं आमच्या भुरग्याचे समस्ये जावं आमच्या भुरग्यांक खूब ताकदवान एक भौतीक काम ना एक बरी सेवीक मेळना वस्तू गती आसा वस्तू आसा वस्तू दूख आसा म्हाका पिडा आसा कॅन्सर आसा समस्या आसा कितले वखदां पिड्यार करूंक जायना कितले डॉक्टराक दवाखान्याक बरें पडना वस्तू बेजारायता हात दूख आसा सत्तर ह्या कडेन सोमयाक आमी सांगया मगाच्यान सोमया मुखार आमी आसा सोमया सांगात आसा मगाच्यान तो जेजू तुका आनी आमकां पळयता आनी एक जागे पळयता तेन्ना त्या सोमयाक म्हणया सोमया म्हजी परिस्थिती ही असल्या परिस्थितीन हांव आसा सोमया तेन्ना सर जेजू तुजो जाय म्हाका सर तुजो मोग जाय म्हाका सोमया तुजी दया जाय म्हाका तुजी काकूट म्हाका जाय तुवें बसयलो पवित्र सर म्हाका जाय सोमया तुजें समाधान जाय तुजें मोक्षाय म्हाका जाय तुजी स्वस्तिकाय जाय तुजो जीव म्हाका सर जाय तेन्ना म्हाका तुज्या त्या मोगाक भर तुज्या सादारपणान भर तुज्या हजरपणान म्हजें जिवीत भर तुज्या त्या स्वस्तिकाय म्हजें जिवीत भर त्या सोमया कडेन मागया आनी आमचें सगळें जिवीत ताच्या पांयां तळा आमी सांबाळपाक करया सगळें आमचे गंध वस्तू आमची दूख बेजाराय आमचे समस्ये सगळे आमच्या काळजांत दुखचे ते आठ वेगळे आमच्या कुटुंबाचे सगळे ताच्या पांयां तळा आमी सांबाळपाक करया आमी कशेंच बसया मगाच्यान आमचो भाव एक गीत गायतना आमच्या मोठ्या हल्ल्यार आमी गीत गावचे ताका मोठ्या हल्ल्यार आमी सोमया सांगया सोमया सर तुजो जाय म्हाका तुजो मोग म्हाका जाय तुजो सागर म्हाका जाय तुजी स्वस्तिकाय म्हाका जाय तुजें समाधान म्हाका जाय सोमया आमी सांगया मगाच्यान Jesus जाय म्हाका तुजो मोग जाय म्हाका Jesus जाय म्हाका
आशीर्वाद सोडून येता एकडी आमचे सगळे काम सोम्याच्या बांगडाला या गवत पर गवत असले आमची भावना त्यांच्या कामाची बदलती कामा काळाला राज्य आमच्या भुरग्या बाळांनी भुरग्यांचे बाळा सांगता भुरग्या बाळांनी त्याच्या बांगडाला या युवजनाच्या बाळा युवजना त्याच्या बांगडाला या खजरी जोड्या आणले मालगडे आणले राणीवत आणले आणि आमच्या घराच्या पिढीचा आजपर्यंतच्या पिढीचा भावना सोम्याच्या बांगडाला या सोम्याची मजत वाढवली मागण्या कोणी आमच्या मामा संघातांचे काही मागण्या या पवित्र काळाचे समाजाच्या या याचा बाबा केले त्यांच्या सहाय्याने केले आणि सर्व आवडच्या संकट भरण्याच्या व्यक्तीने आम्ही मागण्या निरंतर सेवा देण्याला केले आणि आमच्या सोम्याच्या बांगडाला समर्पण करूया आमची वैयक्तिक मागणी त्याचा संकट बांगडाला समर्पण करूया त्याच्या आशीर्वाद आम्ही काय करूया करूया गीत येणारा सगळ्यांना Machado and Putam Buddhava, Janam Rodriguez and Putam Shasta.
Krishnan Andrade and Kupa Nelson Silva and Kupa Mudanangari, Benedict Another Silva, Princia Dias Kanga, Matthew Joy Kisoda Mudanangari, Jatan Matthias Mudanangari, Francis and Margaret Trejo, Bangalore, Prashant and Xiaomi, Bangalore, Maria and Amit Kunda, Vinan and Natasha Desa, Bangalore, Evelyn Natalia Rivero and Joseph Laborio, Neja, Vicente, Daisy Pinto, Bombay, Melvin Pinto, Bombay, Prakash Kisoda, Urpi, Lily Lobo, Timingori, Adrian Urpal Kisoda, Taranpati, Avinash Kisoda, Taranpati, Anja Tesavoso, Philip Lopez, Jabra, Mistita, Olina, Anish Kisoda, Santa Cafe, Robert Charles, Ani Austin, Jabra, Mistita, Dodi Suswara, Bangalore, Mary Andrade, Jabra, Mistita, Dr. Andrade, Bangalore, Dennis and Lily Kisoda, Jabra, Mistita, Kisoda, Kutam, Santa Cafe, Augustine Kisoda, Jabra, Mistita, Cynthia Lewis, Bangalore, Gilbert Picaro, Jabra, Mistita, Emily Picaro, Kalmani, Henry Andrade, Jabra, Mistita, Helen Andrade, Kutam, Jawar, Garcha Mama, Mistita, Benedict Andrade, Kutam, Kalmani, Garcha Mama, Mistita, Navin Desan, Kutam, Brahmavat, Garcha Mama, Mistita, Prashant Sarma Disoda, Brahmavat, Catherine Disoda, Jabra, Mistita, Louis Disoda, Kutam, Santa Cafe. तिची घरी बघितला म्हणजे होतो आज मी करू मागिया काही दोन्ही वास
जोनाथना विशीं इतलें बरें उलयता. सावलान दाविदाक ज्यूइश म्हणून चिंतलें वस्तुवणी जाल्यार दावीद तांचे विशीं इतलें बरें उलयता. आयच्या वाचनांत आमी नदर जाल्यार जेजून इतलें बरें केलें पूण लोकांक कितें म्हळें ताची तकली फिरवाल्या आनी प्रत्येक ताच्या कुटुंबाच्या न्ही तकली फिरवाल्या. मोगाचें आयची ही दोनी वचपां आमकां एक संदेश दितात. एक व्यक्ती मेल्या उपरांत आमी बरी श्रद्धांजली दिता. तो बरो बरो वस्तू उरयता. तेणी जिवंत आसतना हेरां विशीं बरें चिंतून बरें उलोवप आनी त्या मार्गाक हेरांचें जिवीत म्हणून वापरून ही दोनी वचपां आमकां आपणे दितात. हेरां बरें करतना आमी तांकां एप्रिशिएट करचें व्हंकलेक दिके आनी बरें करून प्रोत्साहन दिवचें. तांचे सांगात आमी रावपाक जाय. असलें मन बरें मन आमचें तें आसतलें. मुरयेक तेंच आसतलें तसलें बरें मन आसतलें आनी त्या कोता लागीं तिणें मागलें. तिणें कोणाय दुरसो बरें मागलें. तर आमी मोगाचें बरें करून आनी प्रत्येक बरें उलोवप हेरां विशीं बरें चिंतून बरें उलोवप असलें उदार मन असलें बरें मन आमचें तें रस करून मुरये मुखार त्या जेजू कडेन हे बलिदाना वेळार आमी मागया आनी ती करपाक आमी सोद घेवया. सबाल कोणी हेरां विशीं बरें वायट उलयल्या खातीर खोबरो केल्ल्या खातीर हेरांचें नांव पाड केल्ल्या खातीर हेरांक तकली फिरवाल्या वापस व्हरून आमी वळयल्या खातीर हे सगळे संदी खातीर तूं पावया. देवा लागीं एकमेका लागीं बोगसपणे मागया. आमी नितळ काळजां हें बलिदान भेटोवन आमकां आमी आयकी धरया. संगत आमी म्हणया हांव पती सत्य आनी तुमकां वळखलो. सगळ्या सर्वसत्ता मळांचें मरण आसत वायट मनीस हांवें सेवा केल्या. खूब सोपरा ह्या सत्य सगळ्या सगळ्या आनी तुमकां सद्वेदा देवाची काकूळ करून आनी आमची पातकां मोगसून आमकां ससनाच्या जिविताक पावो. आमीन. सामुएलाच्या दुसऱ्या पुस्तकाचो आरंभ. सावलाच्या मरणा उपरांत दावीद अमालेकीतांचेर जैत व्हरून फाटीं आयलो आनी जिकलागार 2 दीस रावलो. तिसऱ्या दिसा सावलाच्या शिबिरांत रावन एक मनीस आयलो. तांची वस्त्रां पिंजरली आनी ताच्या माथ्यार धूळ आसली. दावीदाचेर पावतच ताणें गरजेन सरपटून एक नमस्कार केलो. दावीदान ताका विचारलें, तूं खंय जावन आयला? ताणें जाप दिली, हांव इस्रायेलाच्या शिबिरांत रावन सुकवण घेवन आयलो. दावीदान विचारलें, कितें जालें सांग म्हाका. ताणें जाप दिली, सैनीक झुजा काळांतले पळून रावल्यात. तांचे मदले जायते मरण पावल्यात.
साऊल आणि ताजो पूत जोनातानी मेल्यार तेन्ना दाविदान आपली वस्त्रां धरून टिपली आणि ताजे सवे आसलेल्या मनशांनी तशेंच केलें. साऊल आणि ताज्या पुता जोनाताना पासून सर्वेस्पराचे फौजे आणि इस्रायलच्या घराण्या पासून ते तलवारीन मेले देखून रुदान करून ते रडले आणि सासबऱ्यात ताणें उपास केलो. इस्रायला, तुझ्या वैभवाक तुझ्या दोंगरात मरून पडला. वीर कशे मरून पडले. साऊल आणि जोनातान मोगाळ आणि अपूर्वायचे जिवितांत तशे मरणांत जाले ना ते वेगळे. घोणीप्रास ते सुटसुटीत, शिवाप्रास ते बलीच. इस्रायलाच्या धुवानो सावला पासून रडा. ताणें तुमकां मोलादी तांबडी वस्त्रां न्हेसयलीं. तुमची मुस्तायकी भांगार आनी शिंगारान नेटायली. वीर युगामध्ये कशे मरून पावले. जोनातान तुझ्या दोंगरांनी मरून पडला. जोनातान म्हज्या भावा, तुका लागून हांव कळवळटा. तूं म्हाका भोव मोगाचो आसलोय. म्हजे थंय तुजो मोग स्त्रियेच्या मोगा परस चड विचित्र. वीर कशे मरून पडले. सुजाच्या शस्त्रांचो कसो नाश जालो. देवाचे उतर दे. My
Page number 130, Nora Imur.
बाबा खरोच तू पवित्र, तूच सगळ्या पवित्रपणाची सर. तुझ्या पवित्र ज्ञानावरून येणारे पवित्र घर आम्ही मागता. जाऊन ती आमच्या सुम्यांचा जो ख्रिस्ताची कूड आणि रगण आपले सुशेषंत स्मरण सुसून वेचारी आणि मोडो येतलो. तुका दिनवासून तो मोडलो, तो आपल्या सेसांक दिलो आणि म्हणे, ओ तुम्ही सुमेस्त घेयात आणि खयात. ही म्हजी कूड, तुमचे बसो समारंभाची. तेचपर्यंतच्या वादतच त्याने कास घेतली. तुका नवी आणली वस्तू ती आपल्या सेसांक दिली आणि म्हणे, तुम्ही सुमेस्त घेयात आणि अंगले पिया. ती म्हज्या रक्ताची कास, नव्या सस्ती कराराची रगण, पदकाची बोसरे मेलच्या तुमचे बसत आणि सुमेस्त मनुष्य बसत ते वाराव केले. हे म्हज्या उगडासा घरान. Bapak suku percaya Yesus Yesus cinta Yesus doa itu. Bapak jadi zaman seorang zaman sami bukti menibas kata ani wujud kasondo ani seorang cinta sekolah samarpeta. तुझे मुखारियों तुझी सेवा करो आमका वो केले करून आम्ही तुका दिन वाचता आणि तुझी कूड आणि रगत तेजा आम्हा सुमेस्तान पवित्र ज्ञाने टांगर आम्ही नम्रतेने मागता. सर्वेश्वरा, anche il tuo ministero stare nella pubblica sapesso corazza. Io ancora jangan Isaac ancora आणि सगळं यासाठी वर्गाबरोबर एका प्रतिमोगान वाढे पुनर्जीवनपणाचं बरोबर सुधारण मेल्यात त्या आमच्या भावा बहिणीची आकृता तांका आणि देश मेल्या सुमेस्तान तुझ्या जरी तू कामावर बोलावं आम्हा सुमेस्ताची दया करवणाने मानतात आमकार देवाच्या मायेच्या संगती आणि ती संपत्ती भगवान तुझे भगवंतान तुका आणि सर सगळ्या होता बराबर सष्टाच्या सुखानंदा मानवली त्यांच्या संगतात तुझी महिमा गाऊन कामना नमस्कार येशू ख्रिस्ता तुझ्या हातामध्ये. त्याची जवळ त्याची सुसंगता त्याची सुत पवित्रतेच्या एकपणा सर्व सर्वंगणाने वैभव तुका सस्नाच्या सस्ना. मग भाऊ आणि बहिणीनो आम्ही देवाची बरगी जेजूनो बापा म्हणून आमची आम्ही देवाची बरगी म्हणल्या ओळखूनचे बाप करेना तर आम्ही बरी एकट्याने देवाच्या राजाकडे वावरून देवाची कशी करू जैसे कृपा मागिया आमच्या बाबा सतीच्या तुझे नाव पवित्र तुझे घरात संपले तुझे खुशी सदाच तशी संसारात आमचं हे स्वतः राज आजून काढे आणि आम्ही आमची सुरे आवश्यकता तशी आमची बात कामोस आणि आमका सर्वेश्वरा सर्वायकंतली आमका दिवा देवगुरुन यांची विकान स्वस्त काय आमका दे सगळीचे बाद आणि आमच्या सुमंतरात जो ख्रिस्ताचे येणे बोलव शांत प्रयत्न आमका तुझे उदाहरण सर्वात आणले सगळे आणि सर्व आकारांतले विज्ञानले वाईटांतले पिडेशले असं त्या अवघडांतले आमका हरी एकले घेतो वाटाय तुझ्या
पळयात जेसू ई देवाची शेळी संसाराचे पाप करता सगळ्यांक बरें करून दिले आमकां बरें करून बरें उलोवप सगळं दिवचे प्रेरण दिवचे वस्तुस्थिती शेळी वतू सोमी तर ह्या सोमयाच्या जेवणाक पयला आमी सहभागी सोमयाक येवचे म्हाका पावना पण तुज्या पुत्रान म्हाका लायक विनंती केली. ಪ್ರಿಯರೇ, ಈಗ ಪರಮ ಪ್ರಸಾದವನ್ನು ವಿತರಿಸಲಾಗುವುದು. ಇದು ಕಥೋಲಿಕ ಧರ್ಮಸಭೆಯಲ್ಲಿ ಈ ಶಾಸ್ತ್ರವನ್ನು ಹೊಂದಿದವರಿಗೆ ಮಾತ್ರ ಸೀಮಿತವಾಗಿರುತ್ತದೆ. ಉಳಿದವರು ದಯಮಾಡಿ ತಮ್ಮ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಕೂತ್ಕೊಂಡು ಪ್ರಾರ್ಥಿಸಬೇಕಾಗಿ ವಿನಂತಿಸುತ್ತೇನೆ. My dear friends, now the Holy Communion will be distributed. It is only for those who are baptized in the Catholic Church. Please be seated and pray for your intentions. ಮೊದಲ ಭಾವವೆನಿನು novamente pisare essere poi per estendere l'idea di quanto sono stata come Dio so che vuole però सगळींच्या बाबा तुझ्या मुलाचे आवडीचो विलास करून या पवित्र जेवणात वाटो घेतला आणि त्याच्या आमच्या स्वतंत्राच्या जीवांचे आमच्या वर घ्याय आमका पुरेची ते घेऊन आणि तुझ्या आदरात त्याच जीवन साधी साधी मरण आमचे जीवित तुझे सोडलेल्या आपल्याचे मोगाचे जीवित या माता ख्रिस्ताच्या सुमियावर बी आणि सर्व देवादेव
तुमचो हो वेळ अर्द दीस तुम्ही जेजूक दिला हांगासर बसून देवाचें उतर तुम्ही आयकलां मिसाचें बलिदान घडयलां आतां मोरयेमायच्या नोवेनार उपरांत ते लावणी आसतली हो अर्द दीस तुम्ही जेजूक दिला आनी आमचो देव कोणायचोय ऋणकारी जाला आमी ताका दिल्ले ताकी 100 वरांनी न्हू आमकां पाटी दिता मोगाच्या तुम्ही हांगासर आयला तुमची येसाव घेवन तुमच्या मागणी घेवन तुमची विनवणी घेवन हांगासर तुमी आयला आनी बाबतान जेजू लागीं आयल्यान ताणें केन्नाय पाटी खाली हातांनी पाटी धरून आमकां धरिना तुमच्या येसावांचेर तुमच्या मागण्याचेर तुमच्या विनवणेचेर आपलो आशिर्वाद करतलो हांगासर जेजूच्या अस्तित्वाचो अनुभव तुमकां जालो म्हणल्यार संतोशान तुमी पाटी वतल्यार तुमकां देव बरें करूं मोगाच्या हर एक सोनवारा दीस हांगासर रेखीर आसा दुसऱ्या पाद्राक हांगासर येवन ही रेखीर सोलोंक व्हरतात सकाळीं 9 जावन सर म्हळ्यार 1 वर म्हूण आसा पावणे 1 वर म्हूण आसा आनी हर एक कार्यक्रमाच्या दिसा अर्घ आनी केस मोरयेमायचो अर्घ आनी उगडापण शिकोवन ताच्या उपरांत आराधना उपरांत मिसाचें बलिदान उपरांत कल्याण सेमिनारीचें नोवेन आनी ते लावणी आनी आयिल्ल्या सोमेस्तान जेवणाची वेवस्था आसा तुमकां स्वागत येवच्या सोनवारा रेखीर सोलो माना दिवपाक रोमन पिंडो शिवमोगा देसीस तुमकां देव बरें करूं सांगात आसता हांव देव बरें करूं म्हणटा आमच्या फादर आनी आल्फ्रेड डिसोजा पांचशे सांजूज जूद कुमशेताचे रेक्टार आनी बिरगस याजार हांगासर येवन ताणें बरेकर ही रेखीर सोलोन वेळार मिसाचें बलिदान पेटोवन आमचे खातीर ताणें मागलां तांकांय तुमकां समेस्त जनामी हांव देव बरें करूं म्हणटा हांगासर आसात आमचे भाव जॉन डिसोजा हर एक सोनवार हांगासर येतात आमकां मागून कुमाव करतात तांकांय हांव देव बरें करूं म्हणटा डिवायन वर्ल्डाचे हे रेखीर टेलिकास्ट करतात तांकांय देव बरें करूं म्हणटा हांगा आसतात आमच्या पिर्गेजीचो एक कुटींग ग्रूप आसा मोगान रेखीर आयला सोमेस्तान रुचीक जेवण रांदतात तांकांय तुमच्या समेस्त जनामी हांव देव बरें करूं म्हणटा आयच्या रेखीर दोगा जाणांनी कुमोग केल्या तांची नांवां वाचून सांगतना तुमी मुखार येवचे आनी तुमचे मनाचे वाद आमकां पाद्रा पावोवन तुमी काणकोणचे पयलें मारियालो बॉम्बे आनी आज दनपाराचें जेवण स्पॉन्सर केलां शांती दिसवा आनी पुराण सस्तान देव बरें करूं दिन घालना लेखन सेक्रेटरी नोवेनार करिया Jai
संस्कृत होऊन जाऊन बांध्यापर्यंत जाऊन घरी होऊन जाऊन सर्व सिगरेट ड्रग्स सवय असून जागोबरांना प्रमोशन दोन राहिलो होऊन जाऊन बॅकाचे रिंग खाली जाऊन शुगर बीपी नॉर्मल येऊन पायाचे गांठीचे दूर होऊन जाऊन तरतरी जाऊन सुटताला जाऊन या ते सभा आमची हे सभा मिळवूया आणि मोर्य मायला आम्ही मागे तुझ्या मनात Sucień
ನನ್ನ ಮುರಿದೋದ ಮನಸ್ಸಿಗೆ ಬಾ, ನನ್ನ ಬಲಹೀನ ಬದುಕಿಗೆ ಬಾ, ನನ್ನ ಮುರಿದೋದ ಮನಸ್ಸಿಗೆ ಬಾ, ನನ್ನ ಬಲಹೀನ ಬದುಕಿಗೆ ಬಾ. ಈ ಜೀವಕ್ಕೆ ನನ್ನ ಬಗ್ಗೆ ಉಸಿರಾಗಿ ಬೇಗ ಬಾ. ಈ ಜೀವಕ್ಕೆ ನನ್ನ ಬಗ್ಗೆ ಉಸಿರಾಗಿ ಬೇಗ ಬಾ. ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವಾಗಿ ಮೇಘಸ್ತಂಭವಾಗಿ ಇಳಿದು ಬಾ ಆತ್ಮನೇ. ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವಾಗಿ ಮೇಘಸ್ತಂಭವಾಗಿ ಇಳಿದು ಬಾ ಆತ್ಮನೇ. ಮೋಶೆಯ ನಡೆಸಿದ ದಿವ್ಯಾತ್ಮನೇ, ನನ್ನನ್ನು ನೀ ನಡೆಸವ. ಮೋಶೆಯ ನಡೆಸಿದ ದಿವ್ಯಾತ್ಮನೇ, ನನ್ನನ್ನು ನೀ ನಡೆಸವ. ದಾವೀದನ ಕೃಪೆಯಲ್ಲಿ ತುಂಬಿದ ಆತ್ಮನೇ, ಕನಸನ್ನು ನೀ ನಡೆಸವ. ಎಲೀಯನ ಎಲೀಷನ ಬಲಪಡಿಸಿದ ಆತ್ಮನೇ, ನನ್ನಲ್ಲಿ ನೀ ನೆಲೆಸವ, ನನ್ನಲ್ಲಿ ನೀ ನೆಲೆಸವ. ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವಾಗಿ ಮೇಘಸ್ತಂಭವಾಗಿ ಇಳಿದು ಬಾ ಆತ್ಮನೇ. ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವಾಗಿ ಮೇಘಸ್ತಂಭವಾಗಿ ಇಳಿದು ಬಾ ಆತ್ಮನೇ. ನನ್ನ ಮುರಿದೋದ ಮನಸ್ಸಿಗೆ ಬಾ, ನನ್ನ ಬಲಹೀನ ಬದುಕಿಗೆ ಬಾ, ನನ್ನ ಮುರಿದೋದ ಮನಸ್ಸಿಗೆ ಬಾ, ನನ್ನ ಬಲಹೀನ ಬದುಕಿಗೆ ಬಾ. ಈ ಜೀವಕ್ಕೆ ನನ್ನ ಬಗ್ಗೆ ಉಸಿರಾಗಿ ಬೇಗ ಬಾ. ಈ ಜೀವಕ್ಕೆ ನನ್ನ ಬಗ್ಗೆ ಉಸಿರಾಗಿ ಬೇಗ ಬಾ. ಪೌರನಾಗಿ ಮಾಡಿದ ಆತ್ಮನೇ, ನನ್ನನ್ನು ಮಾರ್ಪಡಿಸವ. ಪೇತ್ರನ ಬಂಡೆಯಾಗಿ ಮಾಡಿದ ಆತ್ಮನೇ, ನನ್ನನ್ನು ದೃಢಪಡಿಸವ. ಬಂಧನ ಬಿಡಿಸಲು ಬಲವನ್ನು ಕೊಡು ಆತ್ಮನೇ, ನನ್ನನ್ನು ಆದರಿಸುವ. ಅಗ್ನಿಸ್ತಂಭವಾಗಿ ಮೇಘಸ್ತಂಭವಾಗಿ ಇಳಿದು ಬಾ ಆತ್ಮನೇ. Ô corpo da soe, un corpo di ascipati amba, Gesù ciao poi garsa, amasserva, lieto ci ashiva. Amabasati Radhikar, Amabasati Radhikar, Amabasati Radhikar, Bhagavati Sachetra, Nirapa Chagva, Amchana Samanti, Papache, Nirtache, Nirtache.